आणि खूप सारं प्रेम द्या मला. आणि तुम्ही तर माझ्यावर प्रेम करताच आहे, तर तुमचे छान छान कमेंट करा अशाच, आणि खूप खूप प्रेम करा बस. आणि आता मी खाणं, तुम्हाला तर माहिती आहे की प्रेग्नन्सीमध्ये संत्रा किती चांगलं असतं, म्हणजे बेबीच्या स्किनसाठी बोला किंवा प्रत्येक डेव्हलपमेंटसाठी, प्रत्येक पार्टच्या डेव्हलपमेंटसाठी चांगलं. हॅलो गाईज, कसे आहेत? आय होप सगळे मजेत असणार आहेत. तर सो गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी रियांशी आपल्या चॅनलवरती. जर कोणी नवीन असेल आणि आपल्या चॅनलचं सबस्क्राईब केलं नसेल, तर पटकन आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच आपले व्हिडिओज येतील छान छान. फक्त तुमच्यासाठीच मी इथे व्हिडिओ टाकत असते. आणि मेन गोष्ट म्हणजे माझे जे प्रेग्नन्सी रिलेटेड जे काही अपडेट्स आहेत किंवा जे काही व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचावे म्हणून तुम्ही चॅनलवरती ॲक्टिव्ह राहा. आणि आपले असे कंटिन्यू ब्लॉग आता यापुढे पण येत राहणार आहेत. तर आजचा जो व्लॉग आहे, म्हणजे आजची जी व्हिडिओ आहे, ती ह्या विषयावरती आहे की मला खूप सारे कमेंट्स आल्या होत्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. आणि असं नाही की एकाच व्हिडिओला, म्हणजे अनेक व्हिडिओंमध्ये मला अशाच कमेंट आल्या होत्या की रियांशी तू म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये तू काय काय खाते, कसं खाते आणि दिवसभरात तू कसं तुझं रुटीन तू फॉलो करते. मी ह्याला डायट बोलू शकत नाही बिकॉज डायट खूप वेगळा असतो. आणि हा जो आहे तो माझा, म्हणजे मी काय खाते दिवसभरामध्ये, म्हणजे मला काय आवडतं किंवा मी कसं माझा टाईम मॅनेज करून खाते, म्हणजे सकाळपासून ते रात्रीपर्यंत मी काय काय खाते, कुठलं ज्यूस पिते किंवा काय दूध पिते की नाही मध्ये मध्ये किंवा काही, तर ते तुम्हाला सगळं आज बघायला भेटणार आहे. माझं फुल डे रुटीन, ह्याच्यामध्ये फुल डे रुटीनमध्ये तुम्हाला हेच फक्त दाखवणार आहे मी की मी दिवसभरामध्ये माझं खाण्याचं रुटीन कसं असतं. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला आज बघायला भेटेल की मी काय खाते ते. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवरती आणि चला. चला गाईज, तर मी तुम्हाला सांगते माझ्या दिवसाची सुरुवात कशी होते. म्हणजे मी पहिल्यांदा काय करते, तर माझा अल्टरनेट नाश्ता असतो. असं नाही की सेम नाश्ता करते मी रोज, माझा वेगळा वेगळा नाश्ता असतो. तर मी आज आहे ना पोहे बनवते, कारण की आज तसं पण थोडंसं असं इच्छा झाली की पोहे खायचे. तर मी पोह्यांमध्ये ना मी शेंगदाणे ॲड करते. आणि तुम्ही बघू शकता कांदा, मिरची आणि हे पोहे इथं भिजवलेले आहेत. तर मी पहिला पोहे बनवून घेते आणि मग तुम्हाला सांगणार मी पूर्ण दिवसभरामध्ये की मी काय खाते काय नाही खाते. तर माझा नाश्ता जसं तो अल्टरनेट असतो. आता माझे तुम्ही तर बघितलं आहे की मला ना चहा माझी बंदच होती खूप महिने, जर तुम्ही बोलाल तर. आता चहा बंद द्यायची. हां, पण आता कसं बटर आलेत ना, तुम्हाला बटर हे खूप जास्त आवडतं, छोटे बटर चहामध्ये खायला. फक्त मी बटर खाते चहामध्ये आणि मी तिला बोलतो फेकून द्यायचे. यांच्या मम्मीचा आलाय कॉल, नाही पण मम्मीची बोल, ब्रेकफास्ट करायला गेली असेल मी बोलते. चला मम्मीचा कॉल आला, मम्मी खुश झाली. पूर्ण डे हे बघ, बाबू मम्मी आणि तो मम्मी. चला तर चला गाईज, तर आजच्या नाश्त्यामध्ये होत माझ्याकडे पोहे. तर आज मी पोहे बनवलेत आणि मी भरपूर असं ब्रेकफास्ट करते रोज सकाळी. सकाळची जशी मी लवकर उठते, जसं की माझा टायमिंग असं 7:30 मी उठते, म्हणजे मध्ये मला रात्रीची झोप नाही लागायची त्याच्यामुळे मी लेट उठायची. तर आता 7:30 उठते आणि माझं 8 मी काहीतरी बनवून रेडी करते. आणि मी पोहे तर बनवले, त्याशिवाय मी त्याच्यासोबत चहा बटर पण केला होता. आणि मग अशी तुम्ही तो टेक बघितला होता, तर माझी आंघोळ झाली होती पण मी कपडे चेंज नव्हते केले होते, कारण की मला किचनजवळ काम करायचं होतं म्हणून मला गरम वगैरे होता, थोडंसं वॉमिट होतं, त्याच्यामुळे मग मी नॉर्मल गाऊनवरच होती. तर मी पोहे बनवलेत, बघा मी नॉर्मल पोहे बनवते, त्याच्यामध्ये शेंगदाणे मिरची हेच असतं आणि मी त्याच्यामध्ये जास्त काही टाकत बसत नाही. तर हे पोहे आता मी खाते आणि चहा बटर पण, मग अशी खाल्लेला चहा बटर तुम्ही बघितलं आहे, आधीच खाऊन घेतलं मला इच्छा झाली म्हणून आता पोहे खाते. पोहे तर खूप छान झालेत आणि माझ्या पोह्यांमध्ये मीठ पण कमीच आहे, तर तुम्ही पण खाऊ शकता. हे म्हणजे अल्टरनेट खा, मी अल्टरनेट नाश्ता करते. चला मी खाऊन घेते. तर चला आपला, तसंच तुम्हाला मी सांगितलं नाश्त्यावरती झालेला होता मगाशीच, त्यानंतरला मध्ये खूप सारा गॅप पण झाला. आणि आता आपली जेवणाची वेळ झाली दुपारची. दुपारच्या जेवणामध्ये मी काय काय खाते, तर असं काही माझं डिसाईड नसतं, डे बाय डे नसतं. जे दिवस म्हणजे जे आपल्या घरामध्ये बनेल ज्या दिवशी ते असतं, तुम्ही माझी ही डिश बघू शकता तर या डिशमध्ये काय आहे. आणि मी जास्त काही खात, म्हणजे जास्त मला भाकरी वगैरे चपाती जात नाही, रोज माझ्या घरी चपाती वगैरे असते, जास्त म्हणजे चपातीच असते इथे, कारण की घरात सगळ्यांना चपाती लागते म्हणून. तर आजच्या जेवणामध्ये भाकरी आहे. तर मम्मीनी ना ही मिक्स भाकरी बनवले, मला वाटते ज्वारी आणि तांदूळ याच्यामध्ये ही भाकरी आहे मिक्स. आणि ही आपली मटर पनीर आणि पालक आहे. पालक तर तुम्हाला माहिती खूप हेल्दी आहे, मटर पण हेल्दी आहे आणि पनीरमध्ये तर खूप सारं प्रोटीन आहे. त्यासाठी हे मध्ये मी वीकमध्ये एकदा मी पनीर खाते, वीकमध्ये एकदा.
आणि ते तुम्ही बघू शकता राईस आहे. मी राईस एवढंच खाते, असं काही माझा स्पेशल डाएट वगैरे नाही आहे कुठला, कारण की मला ऍक्च्युली जेवण जात नाही जास्त, म्हणजे जास्त इच्छा होत नाही जेवणाची, आणि जेवढं जातं तेवढंच मी खाते. मी असं फोर्सफुली असं ओव्हरलोड काय खात नाही, कारण की जेवढं मी जास्त खाल्लं तर मला जमत पण नाही मग असं, त्याच्यामुळे मी जास्त खात नाही, जे नॉर्मली आहे तेवढंच खाते. ही माझी थाळी असते पूर्ण दुपारची. आणि इथं तुम्ही बघू शकता अंडं आहे. अंडं पण मला जास्त आवडत नाही खरं सांगायचं तर, अंडं पण मला जास्त आवडत नाहीये खायला. आणि मी अंडं आता लेट लेट सुरू केलं, आता तुम्हाला तर माहिती आहे माझं आता थर्ड ट्रायमेस्टर चालू झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी अंडं आता, ते पण डॉक्टर पण सजेस्ट करतात कॅल्शियमसाठी आणि बाबूच्या बोन्ससाठी वगैरे दूध अंडं चांगलं असतं, तर मी अंड्याचा स्टार्ट केलेला आहे आता खायला. तर ह्यातलं मी येल्लो काढून खाणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मी बीट आणि काकडी खाते, काकडी जरी नसेल तरी बीट मी खाते, कारण की रक्तवाढीसाठी, कारण आता आपल्याला खूप जास्त गरज असते रक्त वाढण्यासाठी, कारण डॉक्टर पण आपल्याला सजेस्ट करतात की तुम्हाला आता रक्त वाढवायला लागेल तुमच्या बॉडीमध्ये, जे रक्ताची खूप गरज असते आपल्याला, त्याचप्रकारे ऑक्सिजन, कॅल्शियम, मिनरल्स वगैरे, आयर्न सगळं आपल्याला पाहिजे असतं. म्हणून आपलं जे जेवण आहे ते आपलं प्रॉपर झालं पाहिजे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे नॉन व्हेजिटेरियन आहे, मीन्स जवळा जर तुम्हाला माहिती असेल ओला जवळा त्याला बोलतात कोली, त्याची वडी आहे इथं, तर ती एकच घेतली मी. फिश लवर आहे पण ज्या दिवशी इच्छा असते फिश खायची तेव्हा खूप सारे मी नुसते फिशच खाते खरं सांगायचं तर. आणि राईस मध्ये एवढाच असणार आहे, ही भाकरी अर्धीच असणार आहे, जर चपाती असती तर चपाती एकच असते ती पण छोटी वाली. आता मी खाते हे, तर भाजी खूप छान दिसते, मी नुसती भाजी पण खाते, कारण की हे जात नसेल ना जर आपल्याला हेवी वाटत असेल तर नुसती भाजी पण खाऊ शकतो आपण. भाजी तर खूप सुंदर झाले, असं मला तिखट लागलं ना तुम्ही मधी चाकडी वगैरे खाते. तसं मी जेवण घेते, हे होतं माझं दुपारचं जेवण, तर भेटू आता आपण. तर गाईज आपलं तुम्ही तर बघितलं दुपारचं जेवण तर आपलं झालेलं होतं, दुपारी 1:30 ते 2 दरम्यान मी जेवते ह्या वेळेमध्येच, आणि म्हणजे लेट करत नाही असं जेवायला, कधी चुकून झालं तर लेट. मग त्याच्यानंतरला मी काय केलं, मी 4 काही ना काही म्हणजे थोडं थोडं खाते, 4:30 फ्रुट्स वगैरे खाते 4:30-5. पण आज काय झालं माहिती का, जेव्हा माझं जेवण 2 झालं, 1:30 ते 2 मी टाईमपास करत जेवली, त्याच्यानंतरला मग मी ब्लॉग वगैरे एडिटिंग करत होती. मग ब्लॉग एडिटिंग करता मला असा टायमिंग झाला 3:45, मग मला झोप यायला लागली. मग थोडीशी मी झोपली, ती म्हणजे देखली उठली 5:05 मी उठली. मग त्या टायमाला ॲक्च्युली माझा फ्रूट खायचा टाईम असतो, तर तेव्हा मी फ्रूट नाही खाल्ला, तेव्हा मी खाल्लं चहा बटर, आणि तो मी याच्यामध्ये पण शूट नाही केला कारण की सगळे बसले होते त्या टायमाला, आणि मी डायरेक्ट जाऊन चहा हातामध्ये घेतला त्याच्यामुळे मी ते शूट केलंच नाही. तर त्या टायमामध्ये माझा फ्रूट खायचा टाईम होता, पण हरकत नाही मी चहा बटर खाल्लं, त्याच्यानंतरला आता वाजलेत 6:00. तर आता मी हे फ्रूट खाते, म्हणजे अर्धा तास गॅप ठेवते चहाच्या नंतरला मी काय खाताना, मी चहावरती लगेच काही खात नाही, ॲक्च्युली चहा बंद होती पण आता चालू झाले तर आता त्याच्यामध्ये गॅप ठेवूनच खाते. तर मी असं संध्याकाळी फ्रूट खाते, कारण मॉर्निंगला मला खायला जमत नाही फ्रूट, मॉर्निंगला मला असं वाटतं फ्रूटपेक्षा हेवी नाश्ता खायला पाहिजे. तर सो तुम्ही बघू शकता हे फ्रूट्स माझ्या प्लेटमध्ये ॲड आहेत, तर तुम्ही बघू शकता ही संत्री आहे, हे बनाना आहे याच्यामध्ये, आणि हे ग्रेप्स आहेत. ग्रेप्स का, तर हे सीझनल आहेत म्हणून मी ग्रेप्स खाल्लेत नाही आता जास्त, म्हणजे मला भेटलेच नाही आता ह्या टायमामध्ये मला भेटलेत आता, तर मी आता हे सीझनल आहेत म्हणून मी आता हे खाणार आहे. म्हणजे फ्रूट मी खातेच खाते संध्याकाळच्या टाईममध्ये, म्हणजे 5:00 मी फ्रूट खातेच, एक तरी फ्रूट खायला लागतं कारण की माझ्या घरातले पण असे आहेत ना की मला जबरदस्ती फ्रूट खायलाच लावतात. आणि एवढ्या दिवस तर मी रोज अनारच खायची, म्हणजे डाळिंब आपला ह्या टाईममध्ये, पण आता ह्या टायमाला माझ्याकडे जे अनार होते ना ते पप्पांनी साफ करून ठेवले होते पण मी घरी नव्हती, त्याच्यामुळे ते सुकले, थोडेसे सुकले, तर मला इच्छा नाही झाली खायची, म्हटलं ठीक आहे मी खाणार नाही. दुसरे फ्रूट आणले, तर आता त्याच्यामध्ये संत्र, केळं आणि द्राक्ष, आता हे तर मी खाणारच आहे आणि मग त्याच्यानंतरला मी काहीच खाणार नाही, मग डायरेक्ट मी त्याच्यानंतर मी जेवेल. तर जेवणामध्ये बघू आज काय, काहीतरी मला बनवायला लागेलच. आणि तर हे असं असतं माझं, तर तुमच्यासोबत मला शेअर करायला खूप जास्त आवडेल, पण असं आहे की तुम्ही समजू शकता मला की प्रेग्नन्सीमध्ये खूप थकवा लगेच येतो, तर त्याच्यामुळे मी प्रॉपर म्हणजे शूट करायला भेटत नाही मला, आणि विक्रांत पण कामावरती असल्यामुळे शूट करता येत नाही मला, तर माझं मी शूट करते तर त्याच्यामुळे मला समजून घ्या तुम्ही, आणि खूप सारं प्रेम द्या मला, आणि तुम्ही तर माझ्यावर प्रेम करताच आहे, तर तुमचे छान छान कमेंट करा अशाच, आणि खूप खूप प्रेम करा.
बस. आणि आता मी खाणं तुम्हाला तर माहिती आहे की प्रेग्नन्सीमध्ये संत्रा किती चांगलं असतं, म्हणजे बेबीच्या स्किनसाठी बोला किंवा प्रत्येक डेव्हलपमेंटसाठी, प्रत्येक पार्टच्या डेव्हलपमेंटसाठी चांगलं असतं. तर संत्रा आपण कधी पण खाऊ शकतो, म्हणजे संत्र्याला अशी कुठली फिक्स वेळ नाही आहे. जशी केळ्याला असतं की केळ्या रात्रीचं खायचं नसतं, पण ठीक आहे मी थोडंसंच घेतलं म्हणून आता संध्याकाळच्या टायमात मी खाऊ शकते. आणि केळं उपाशीपोटी पण खायचं नसतं. तसं बघायला गेलं तर केळं आपण कोणत्याही मंथमध्ये आपल्या खाऊ शकतो. 1 to 9 months केळं एकदम हेल्दी आहे, तुम्ही खाऊ शकता. तर केळं खूप चांगलं आहे आपल्या प्रेग्नन्सीमध्ये, आपल्या बेबीसाठी पण चांगलं आहे, आपल्यासाठी पण चांगलं आहे. वेट गेन नसेल होत तर आपण केळं खाऊ शकतो, किंवा आपलं अन्नपचन होत नसेल किंवा टॉयलेटला नीट होत नसेल तर आपण केळं खाऊ शकतो. कारण की बऱ्याचशा लेडीज आहेत की यांना प्रेग्नन्सीमध्ये कॉन्स्टिपेशन वगैरे होतं. मला माझ्या बाबतीत असं काही झालेलं नाही आहे कॉन्स्टिपेशन वगैरे, पण मी केळं खाते. म्हणजे आता इतक्या दिवसमध्ये मी गॅप केलं, म्हणजे होतं असं, कारण की रोज रोज आपल्याला सेम फ्रूट नाही भेटत, पण केळं आपल्याला भेटतं पूर्ण वर्षभर भेटतं. तर केळं पण आणि हे द्राक्ष आता भेटलेत म्हणून द्राक्ष, तर मी द्राक्ष ह्याच्या आधी नाही खाल्लीत, आत्ता खाते. म्हणजे माझ्या लाईफमध्ये खाल्लीत मी द्राक्ष, पण आता प्रेग्नन्सीमध्ये द्राक्ष मी हा फर्स्ट एन्जॉय करते द्राक्षांचा. तर मी हे सगळं खाऊन घेते आता पटापट. पटापट संपत नाही, फ्रूट कधी पटापट जात नाही तुम्हाला माहिती आहे ना, फ्रूट खायला इथे टाईम लागतो आपल्याला. तर मी हे खाऊन घेते आणि मग त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत बोलते. मग डायरेक्ट भेटू आपण लंचला, ओके. सॉरी सॉरी डिनरला, सॉरी, आपण नंतर भेटू मग डिनरला, ओके. तोपर्यंत भेटू. तर गाईस चला आता आपण जेवूया. तुम्ही बघू शकता जेवणामध्ये काय काय आहे. मी चपाती घेतलेली आहे, ही भेंड्याची भाजी आहे, मीच बनवली ती अशी. आणि इथं थोडंसं राईस आणि दुपारची भाजी आहे, आणि इथं बीट आहे. मी एवढंच आता खाणार आहे जेवणामध्ये, ह्याच्या व्यतिरिक्त मी अजून काही घेणार नाही आहे. कारण की बस मला एवढंच बस झालं रात्रीचं जेवण. तर मी पहिलं हे जेवण करून घेते आणि मग मी तुमच्याशी बोलते. तर गाईज आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे. जेवल्यानंतरला बराच माझा अर्धा एक तासाचा गॅप पण झालेला आहे आणि मी लगेच झोपत नाही आहे, बिकॉज आता जेवल्याच्या नंतरला थोडंसं थांबते आणि थोडंसं तोंडामध्ये चिप्स टाकली, कारण की मला खावे लागतात जेवल्याच्या नंतरला टॅबलेट्स. तर तुम्ही बघू शकता माझे म्हणजे माझ्या पूर्ण टॅबलेट्स आहेत. आता टॅबलेट्सचा माझा टायमिंग आहे, तर मी आता टॅबलेट्स खाते आणि त्याच्यानंतर मग मी थोडा वॉक करेन आणि मग वॉक केल्याच्या नंतरला मी झोपून जाईल. कारण की तुम्हाला तर माहिती टॅबलेट्स खाव्याच लागतात. मला ॲक्च्युली टॅबलेट्स नाही आवडत खायला. मला टॅबलेट्स बघितलं तरी मला असं वॉमिटसारखं होतं, बट काय करणार, टॅबलेट्स खाव्याच लागणार ना. तर त्यासाठी त्या फॉलिक ॲसिडचे आणि कॅल्शियमचे जे टॅबलेट आपल्याला डॉक्टर सजेस्ट करतात खाण्यासाठी देतात, तर त्या आपण खायच्या असतात. त्या म्हणजे मिस नाही केल्या पाहिजे. मी मध्ये मध्ये असे खूप सारे टॅबलेट माझ्याकडून मिस पण झाल्या, कारण की कंटिन्यू वॉमिट व्हायचे म्हणून. पण मी आता मध्ये मध्ये म्हणजे खाते मी नीट टॅबलेट, मी जेवण पण नीट करते. सो तर आता माझं जेवण तर झालं. तुम्ही जेवण माझं बघितलं कसं होतं. आणि काय नाही, इतकं काय माझं भारी असं रुटीन नाही आहे माझं. म्हणजे जे मी काय खाते किंवा काय करते ते माझं एकदम सिम्पलच रुटीन आहे. तर अशा प्रकारे माझं दिवसभराचं म्हणजे मी काय खाते ते रुटीन होतं. तर इव्हन मी ह्याच्यानंतरचा जर ब्लॉग असेल तर तो जर घेतला समजा मी माझ्या दिवसभराच्या खाण्यापिण्याचा, तर तो अजून ह्याच्यापेक्षा चांगला घेईन. तर हा माझा असं होता माझा ब्लॉग. आणि तुम्ही समजू शकता की आता थोडं म्हणजे कसं थकवा जाणवतो मला, त्याच्यामुळे मी थकते थोडी म्हणजे थकतेच बऱ्यापैकी. आणि त्याच्यामुळे तुम्ही मला समजून घ्या. आणि तुम्ही मला कमेंट करत होते म्हणून मी ह्या ब्लॉग पण बनवला पुन्हा एकदा. तर थँक्यू सो मच ब्लॉग बघितल्याबद्दल. आणि कसा वाटलं नक्की सांगा, आणि मी त्याच्यामध्ये अजून काय ॲड करू तर ते पण मला सांगा, ओके. तर थँक्यू सो मच इतका ब्लॉग बघितल्याबद्दल. आणि आता त्यात झोपता येत नाही, येणारच नाही, कारण की बिकॉज विक्रांत लेट येतात घरी कामावरून, म्हणजे रात्री कधी 1:30-2 पण वाजतात. तर वेट करते कधी कधी झोप पण लागते. पण आता तुम्हाला तर माहिती आहे आता अशी कंडिशन आहे की झोप पण लागत नाही मध्येमध्ये. तर असं तर ठीक आहे गाईज, ब्लॉग बघितल्याबद्दल थँक्यू. परत तेच बोलते मला असं वाटते, समजत नाही मी काय बोलते. तर चला भेटू आपण